राम राम मंडळी। तर मित्रांनो, आज तुम्हाला मी अंजीर हे फळ दाखवणार आहे। आता ही जी बघताय तुम्ही अंजीर फळ आहे, मोठी मोठी पानं असतात ह्याची, आणि ही फळ शेतकरी ह्याची शेती पण करतात, आणि काही काही ठिकाणी हे लावलं पण जातं। तर हे लावताना हे बी सुद्धा उगवून येते ह्याचं, पण सर्रास ह्याचं कलमं भेटते, किंवा ह्याची पावसाळ्यात जर का फांदी जरी का तुम्ही लावली तर ह्याची फांदी सुद्धा उगवून येते। हे अशा प्रकारचं हे अंजीर फळ आहे। तर ही एक प्रकारचं शक्तिवर्धक फळ आहे। स्नायूची दुर्बलता, कुठलीही तुमची शारीरिक कमजोरी, पचन क्रियेचे जे तुम्हाला त्रास होते, पचनशक्ती कमजोर आहे तुमची, म्हणजे ह्या अशा विकारामध्ये ह्याचा उपयोग केला जातो। तर तुम्हाला मी ह्याची माहिती सांगतो। जर का हिरवं अंजीर असेल तर हिरवं अंजीर जरी खाल्लं तुम्ही तर त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होऊन जाईल, पण ती थोडंसं उष्ण असतं। आणि हेच जर का सुकलेलं अंजीर, आता ज्यांच्याकडे अंजीराची झाडं नाही ती, त्यांनी काय करायचं, त्यांनी किराणा मालाच्या दुकानात अंजीर मिळतं, सुका अंजीर, सुका मेवामध्ये हे मोडलं जातं, तर ते तिथून त्यांनी विकत घेतलं तरी चालतं आहे। आणि ते विकत घेऊन त्याला काय करायचं, रात्रीच्याला दोन ते तीन अंजीर पाण्यात भिजू घालायचं, आणि सकाळच्याला ते उठल्या जर खाल्लं तर ते भरपूर शक्तिवर्धक आहे। ते कुठलीही तुमची शारीरिक कमजोरी असू द्या, स्नायूंची कमजोरी असू द्या, एक थकान तुम्हाला जर का थकवा आल्यासारखं होत असेल त्याच्यामध्ये सुद्धा ही अंजीर खूप आहे, म्हणजे एकंदरीत तुमची शक्ती वाढवायचं काम करतं। ज्यांना काय लिव्हरचा त्रास आहे, तर ज्यांना काय लिव्हरचा त्रास असतो त्यांचं काय झालेलं असतं, पचनशक्ती कमजोर झालेली असते, त्यांचं पोट साफ होत नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा ही अंजीर का रात्री भिजवून सकाळी जर का तुम्ही खाताय तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होऊन जाईल। मित्रांनो, ही एक शक्तिवर्धक आहे। आणि ज्यांना लिव्हरचा त्रास असतो त्यांना रक्त पण कमी झालेलं असतं, कमजोर झालेलं असतं शरीर त्यांचं, त्याच्यामध्ये त्यांनाही खूपच फायदेशीर आहे। मित्रांनो, तर हे असं अंजीर आहे। तर पाखरांचं आवडतं फळ आहे। पाखरं ह्याला भरपूर खातात, ते आपल्या हातीसुद्धा लागून देत नाही, तर ह्याला सांभाळावं लागतं जरा पिकायच्या अवस्थेत, ह्याला सांभाळावं लागतं। तर ही अशी जी फळं आहेत का नैसर्गिकदृष्ट्या, तर ही अशी फळं तुम्ही खात चाला, ह्याच्यामुळं तुम्हाला फायदा होईल। फक्त हिरवे म्हणजे पिकलेली झाडाला पिकलेली अंजीर आहे ती थोडंसं उष्ण असतं, आणि रात्रीच्याला जर का तुम्ही ती पाण्यात भिजवून जर का ती खाताय ती, तर ते थंड होतं। ज्यांना काही शुगरचा त्रास आहे त्यांनी ह्याचं सेवन करायचं नाही। तर मित्रांनो, माझी जर का माहिती असं आवडली असेल, ही गावाकडच्या दोस्तांनी दिलेली गावाकडची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, तर तुम्ही जरूर लाईक करा फक्त आपल्या व्हिडिओला। धन्यवाद।